नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनल आज काय नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज काय नवीनच्या भागामध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षेबाबत सर्वात मोठा या ठिकाणी निर्णय घेण्यात आला आहे. 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षेमध्ये सर्वात मोठा या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे. तर त्याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पुराव्यासहित बघणार आहोत. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. तुम्ही जर व्हिडिओवरती नवीन असल्यास व्हिडिओला लवकरात लवकर सर्वांनी लाईक करायचे आहे आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राइब केलं नसेल तर सर्व विद्यार्थ्यांनी आताच खाली लाल बटनवरती क्लिक करायचे आणि फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राइब करून ठेवायचे आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या चॅनलवरती 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षेबाबत संपूर्ण नवीन अपडेट फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलं जात असतं. म्हणून सर्वांनी आताच खाली लाल बटनवरती क्लिक करा आणि फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राइब नक्की करून घ्या. तर एकही विधी चुकता कामा नये. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या टेलिग्राम चॅनलला अजूनही जॉईन झालं नसाल तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करा आणि फ्रीमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. कारण त्या ठिकाणी तुम्हाला 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षेबाबत संपूर्ण स्टडी मटेरियल, संपूर्ण नवीन अपडेट आणि संपूर्ण PDF मटेरियल त्यामध्ये त्या ठिकाणी फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलं जात आहे. तर खूप सारे विद्यार्थी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन झाले आहेत. तुम्हालाही जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा आणि फ्रीमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायला विसरू नका. आता आपण प्रोपोज जाऊया संपूर्ण माहिती पाहण्यासाठी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी आले प्रोपोजची संपूर्ण माहिती पाहण्यासाठी. कारण तुम्हाला सांगितलेलं आहे आपल्या चॅनल तुम्हाला संपूर्ण खरी, संपूर्ण अचूक, संपूर्ण पुराव्यास आहेत व संपूर्ण लेटेस्ट माहिती या ठिकाणी फ्रीमध्ये प्रोव्हाइड केली असते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची ठिकाणी बातमी अशी की 10वी आणि 12वीची तुमची जी काही बोर्ड परीक्षा ठिकाणी होणार आहे तर त्या बोर्ड परीक्षेमध्ये मित्रांनो महत्त्वाचा ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे. तो असं मित्रांनो की परीक्षेदरम्यान तुम्हाला पेपर सोडवण्यासाठी यंदा मित्रांनो विद्यार्थ्यांना जास्तचा या ठिकाणी वेळ मिळणार असल्याचं राज्य शिक्षण मंडळाने मित्रांनो अधिकृतरित्या स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो दरवर्षी 10वी आणि 12वीच्या परीक्षेत 3 तासांचा असणारा पेपर यंदा 3.5 तासांचा असणार आहे. म्हणजेच याचा अर्थ असं मित्रांनो की 3.5 तासांचा तुम्हाला पेपर यावर्षी दिला जाणार आहे. 3.5 तासांचा पेपर मित्रांनो तुम्हाला ठिकाणी सोडावा लागणार आहे. 3.5 तास तुम्हाला ठिकाणी मित्रांनो दिले जाणार आहे. पूर्वी काय व्हायचं मित्रांनो, 3 तासाचा ठिकाणी पेपर असायचा आणि विद्यार्थ्यांना 3 तासामध्ये हा पेपर या ठिकाणी कंप्लीट करावा लागत होता. पण यावर्षी मित्रांनो लिखाणाचा तुमचा सराव या ठिकाणी झालेला नाही आहे. त्यामुळे 3.5 तासांचा या ठिकाणी पेपर करण्यात आले आहे आणि तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी 30 मिनिटं एक्स्ट्रा देण्यात आलेले आहे. त्यानंतर बघा कोरोना काळात मित्रांनो ऑनलाईन शिक्षणामुळे विद्यार्थ्यांची लिखाणाची सवय या ठिकाणी मोडली असल्याची शक्यता आहे आणि ह्या पार्श्वभूमीवर मंडळाने यंदा हा महत्त्वाचा ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आणि हा महत्त्वाचा ठिकाणी बदल 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षेत केलेला आहे. त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर मित्रांनो 10वी आणि 12वी परीक्षेचं वेळापत्र मंडळाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केले आहे आणि त्यामध्ये 70 आणि त्यापेक्षा अधिक गुणांच्या पेपरसाठी 30 मिनिटे आणि 70पेक्षा कमी गुणांच्या पेपरसाठी 15 मिनिटे अधिकपणे मित्रांनो या ठिकाणी दिली जाणार आहे. म्हणजेच याचा अर्थ असा आहे मित्रांनो की 70पेक्षा जर जास्त तुमच्या ठिकाणी गुण असेल किंवा मित्रांनो 70 मार्काचा जर तुमचा ठिकाणी पेपर असेल तर त्यासाठी तुम्हाला ठिकाणी 30 मिनिटं एक्स्ट्रा दिली जाणार आहे. अर्धा तास तुम्हाला ठिकाणी एक्स्ट्रा दिले जाणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो 70पेक्षा जर कमी गुणांचा तुमचा ठिकाणी पेपर असेल तर तुम्हाला ठिकाणी 15 मिनिटं अधिक या ठिकाणी दिली जाणार आहे. तेवढ्या कालामध्ये तुम्हाला ठिकाणी पेपर सोडवावा लागणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही महत्त्वाच्या ठिकाणी तुम्हाला माहिती द्यायची होती. संपूर्ण बातमी आपण या ठिकाणी बघणार आहोत. पण त्या अगोदर मित्रांनो विद्यार्थी ठिकाणी जोरदार मागणी करत आहे की 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा ठिकाणी ऑनलाईन झाली पाहिजे. तर यावरती तुमचं काय मत आहे मित्रांनो, 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा ही ऑनलाईन घेतली पाहिजे की ऑफलाईन घेतली पाहिजे हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवायचं आहे तुमचं मत. आता विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर वाटत असेल की 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा ठिकाणी ऑनलाईन घेतली पाहिजे तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा ठिकाणी ऑनलाईन घेतली पाहिजे. आणि जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हालाही वाटत असेल की 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा ठिकाणी ऑफलाईन घेतली पाहिजे तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा ठिकाणी ऑफलाईन घेतली पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी त्यांचं मत कमेंट बॉक्समध्ये टाईप करा की बोर्ड परीक्षा ठिकाणी ऑनलाईन झाली पाहिजे की ऑफलाईन घेतली पाहिजे हे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचे. जर तुमचं मत असेल की ऑनलाईन घेतली पाहिजे तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा ठिकाणी ऑनलाईन झाली पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा ठिकाणी ऑफलाईन घेतली पाहिजे तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ऑफलाईन सुद्धा ठिकाणी लिहून पाठवू शकता. संपूर्ण बातमी आपण या ठिकाणी बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्हाला मित्रांनो आणखी एक महत्त्वाची गुड न्यूज द्यायची आहे, ती बघा जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो ती महत्त्वाची ठिकाणी गुड न्यूज अशी की मित्रांनो अनअकॅडमीतर्फे तुमच्यासाठी मित्रांनो एक महत्त्वाच्या ठिकाणी बॅचेस लॉन्च करण्यात आले आहे आणि क्रॅश कोर्स या ठिकाणी मित्रांनो लॉन्च करण्यात आले आहे. तुमच्या त्या ठिकाणी फायनल बोर्ड एक्झाम जवळ आले आहे तर त्या बोर्ड एक्झामची या ठिकाणी प्रिपरेशन करण्यासाठी प्लसमध्ये विद्यार्थी मित्रांनो 12वीच्या विद्यार्थी मित्रांनो MST CETच्या ठिकाणी तयारी करण्यासाठी या बॅचच्या ठिकाणी लॉन्च करण्यात आले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर बघितलं तर मिशन फायनल एक्झाम 2022 या बॅच या ठिकाणी लॉन्च करण्यात आले. जर तुम्ही ह्या बॅचमध्ये जॉईन झाला तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला ठिकाणी बोर्ड एक्झाममध्ये चांगल्या प्रकारे ठिकाणी मार्क्स मिळू शकता, चांगल्या प्रकारे
प्रकारे तुम्ही या ठिकाणी अभ्यास करू शकता आणि चांगल्या प्रकारे मित्र तुमचे संपूर्ण डाऊट या ठिकाणी सॉल्व्ह करू शकता आणि तुम्हाला बोर्ड एक्झाममध्ये चांगल्या प्रकारे जर मार्क्स मिळवायचे असेल तर सर्वांनी या बॅचमध्ये जॉईन व्हायचं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, या बॅचचे नाव असणार आहे मिशन फायनल एक्झाम 2022 क्रॅश कोर्स फॉर PCMB. म्हणजेच मित्रांनो फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बायोलॉजी हे सर्व सब्जेक्ट तुम्हाला ठिकाणी शिकवले जाणार आहे आणि ही बॅच मित्रांनो 11वी आणि 12वीसाठी असणार आहे आणि ह्या बॅचमध्ये तुम्हाला मित्रांनो हिंदी लँग्वेजमध्ये ठिकाणी शिकवलं जाणार आहे आणि ही बॅच मित्रांनो 20 डिसेंबरपासून ठिकाणी स्टार्ट झालेली आहे. जर तुम्हाला या बॅचमध्ये जॉईन व्हायचं असेल तर आता डिस्क्रिप्शनमध्ये लिंकला क्लिक करा, त्या ठिकाणी जा आणि गेल्याच्या नंतर लवकरात लवकर मित्रांनो तुम्हाला एक सबस्क्रिप्शन बटन दिसणार आहे. त्या सबस्क्रिप्शन बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि लवकरात लवकर अनेकने वेळ तुम्हाला सबस्क्रिप्शन घेऊन घ्यायचं आहे. जर तुम्ही सबस्क्रिप्शन घेतलं तर तुम्हाला ह्या बॅचमध्ये या ठिकाणी जॉईन होता येणार आहे. आणि जर विद्यार्थी मित्रांनो सबस्क्रिप्शन घेता वेळी जर तुम्हाला त्या ठिकाणी 10% डिस्काउंट जर हवं असेल तर फक्त कॅपिटलमध्ये एक कोड वापरा, तुम्हाला त्या ठिकाणी 10% डिस्काउंट या ठिकाणी मिळून जाणार आहे. जेणेकरून विद्यार्थ्यांना तुम्हाला त्या ठिकाणी डिस्काउंट जर मिळवला तर तुम्ही या ठिकाणी मित्रांनो लवकरात लवकर या बॅचमध्ये जॉईन होऊ शकता. त्यानंतर बघा मित्रांनो 12वी-24साठी मित्रांनो ही बॅच या ठिकाणी महत्त्वाची लॉन्च करण्यात आली आहे. या बॅचच्या नाव असं मित्रांनो बोर्ड रिव्हिजन प्लस मित्रांनो MHT CET 2022 प्रिपरेशन बॅच. या बॅचमध्ये जर तुम्ही या ठिकाणी जॉईन झाला तर मित्रांनो ह्या बॅचमध्ये तुमची जे काय तुमचे फायनल बोर्ड एक्झाम असणार आहे त्याची सुद्धा या ठिकाणी तयारी केली जाणार आहे. प्लसमध्ये तुम्ही 12वीच्या नंतर MHT CETच्या ठिकाणी परीक्षा देत असतात तर त्याची सुद्धा तयारी मित्र तुमची या बॅचमध्ये ऑलरेडी करून घेतली जाणार आहे. म्हणजे याचा अर्थ मित्रांनो तुम्हाला ठिकाणी डबल फायदा मिळणार आहे. फायनल बोर्ड एक्झामची सुद्धा ठिकाणी तुमची तयारी केली जाणार आहे आणि मित्रांनो 12वीच्या नंतर तुम्ही CETची परीक्षा देत असता MHT CETची तर त्याची सुद्धा तुमची या ठिकाणी तयारी करून घेतली जाणार आहे. आणि या बॅचमध्ये तुम्हाला मॅथ, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, इंग्लिश हे सर्व सब्जेक्ट मित्रांनो या ठिकाणी शिकवले जाणार आहे आणि ही बॅच मित्रांनो 12वीच्या विनसाठी असणार आहे आणि ह्यामध्ये तुम्हाला हिंदी लँग्वेजमध्ये शिकवलं जाणार आहे. जर तुम्हालाही या बॅचमध्ये जॉईन व्हायचे असेल तर सर्व विद्यार्थ्यांनी आता डिस्क्रिप्शनमध्ये लिंकला क्लिक करायचे, त्या ठिकाणी जायचे आणि गेल्याच्यानंतर मित्रांनो लवकरात लवकर अनअकॅडमीवरती 12 महिन्यांचं किंवा 24 महिन्यांचं किंवा 18 महिन्याच्या ठिकाणी सबस्क्रिप्शन घेऊन घ्यायचं आहे. जेणेकरून तुम्हाला मित्रांनो ह्या बॅचेसमध्ये ठिकाणी जॉईन होता येणार आहे आणि तुम्ही फ्रीमध्ये या ठिकाणी अभ्यास करू शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो या बॅचेसमध्ये जर तुम्ही या ठिकाणी जॉईन झाला तर तुम्हाला मित्रांनो हे सर्व शिक्षक काही महत्त्वाच्या ट्रिक्स आणि महत्त्वाच्या टिप्स या ठिकाणी शिकवणार आहे. जेणेकरून तुम्ही बोर्ड एक्झाममध्ये ठिकाणी चांगल्या प्रकारे पास होऊ शकता आणि चांगल्या प्रकारे तुम्ही ठिकाणी मार्क्स मिळू शकता. आणि दुसरं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला बोर्ड एक्झाममध्ये कोणकोणत्या टॉपिकवरती क्वेश्चन या ठिकाणी विचारले जाऊ शकतात आणि कोणकोणते तुम्हाला ठिकाणी क्वेश्चन विचारले जाऊ शकतात याची तुम्हाला डिटेलमध्ये माहिती ठिकाणी दिली जाणार आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी ह्या बॅचमध्ये जॉईन व्हा. याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्या लिंकवरती क्लिक करा आणि लवकरात लवकर मित्रांनो या बॅचमध्ये जॉईन होण्यासाठी सबस्क्रिप्शन घेऊन घ्या. 18 किंवा 12 किंवा 24 महिन्याची सबस्क्रिप्शन घेऊन घ्या आणि त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो फक्त कॅपिटलमध्ये एक कोड वापरा, तुम्हाला त्या ठिकाणी 10% डिस्काउंट मिळून जाणार आहे. जर तुम्ही एक कोड वापरला तर 10% डिस्काउंट मिळणार आहे. जर एक कोड वापरला नाही तर तुम्हाला त्या ठिकाणी डिस्काउंट मिळणार नाही आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी जे तुम्हाला साईटमध्ये कोडचा ऑप्शन दिला असतं त्या ठिकाणी फक्त कॅपिटलमध्ये एक कोड तुम्हाला वापरायचं आहे आणि विद्यार्थी मित्रांनो 10% डिस्काउंट तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाणार आहे. लवकरात लवकर या बॅचमध्ये तुम्ही जॉईन व्हा आणि एक कोड वापरायला विसरू नका. याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर अनअकॅडमीवरती 12 किंवा त्याहून मित्रांनो अधिक महिन्यांसाठी जर या ठिकाणी सबस्क्रिप्शन घेतलं तर तुम्हाला अनअकॅडमीतर्फे 4 महिन्याच्या ठिकाणी सबस्क्रिप्शन फ्रीमध्ये दिलं जाणार आहे. आणि जर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला जर 10% डिस्काउंट हवं असेल तर फक्त कॅपिटलमध्ये एक कोड वापरा, तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो 10% डिस्काउंट मिळून जाणार आहे. जर तुम्ही कोणतेही सबस्क्रिप्शन या ठिकाणी घेतलं अनअकॅडमीवरती आणि त्या ठिकाणी तुम्ही जर फक्त कॅपिटलमध्ये एक कोड वापरला तर तुम्हाला त्या ठिकाणी 10% डिस्काउंट या ठिकाणी मिळून जाणार आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी डिस्काउंट जर तुम्हाला या ठिकाणी मिळवायचं असेल कोणत्याही सबस्क्रिप्शनवरती तर फक्त एक कोड वापरा, तुम्हाला त्या ठिकाणी 10% डिस्काउंट या ठिकाणी मिळून जाणार आहे. याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.